फ्रेंड्स, मी अमिता। आज मी मुलांचं आवडतं असं ब्रेड भेल कसं बनवायचं आणि त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। हे सर्व मुलांचं आवडीचं पौष्टिक असं ब्रेड भेल, चला तर बघूया कसं बनते ते। आता इथे ब्रेड भेलसाठी ब्रेड मीने ब्रेड मी 6 ते 7 ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले। आता आपल्याला त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत। मी तुम्हाला दाखवते 2 ब्रेडचे स्लाइस पण हे बघा, असं करून एकदम छोटे पीस करायचे आहेत आपल्याला, कारण भेल बनवायचं आपल्याला। एकाचे 4 4 वेळा हे करा आणि या बाजूतून परत कट करा। जेवढे छोटे पीस होते तेवढे छोटे पीस करा। हे असे सर्व ब्रेडचे असेच पीस करून घ्या। आता आपण हे जे ब्रेडचे आपण जे छोटे छोटे पीस करून घेतलेले तेल, एका कढईमध्ये तेल घ्यायचं आपल्याला आणि आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे ब्रेड, हे जे पीसेस आपण ब्रेडचे पीस करून घेतलेले आहेत ते सगळं छान खरपूस रंगावर आपण तळून घेऊया, शॅलो फ्राय करूया किंवा डीप फ्राय पण तुम्ही करू शकता। जर आता इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेलं आहे, तुमच्याकडे जी ब्रेड, ब्राऊन ब्रेड किंवा जी ब्रेड असेल ते अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता। आता हे सर्व आपण पहिलं छान खरपूस रंगावर तळून घेऊया। सर्व तळून घेऊया ब्रेडचे स्लाइस जे पीसेस केलेले। सर्व आपण जे तळून घेतलेले आहे थोडं थंड झाल्यानंतर आपण हे बाउलमध्ये घेऊया। मस्त होतात, क्रिस्पी क्रंची भेळ, एक नवीन प्रकारचं भेळ आहे जे मुलांचं फेवरेट आहे आणि मोठ्यांना सुद्धा आवडेल आणि पटकन होते तर खूप मस्त लागते। आता हे ह्याच्यामध्ये आपण हे जे बारीक चिरून घेतलेला कांदा आहे ते घालूया। आता एक कांदा घेतलेला आहे, जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घाल, एक बारीक चिरलेला कांदा। एक टोमॅटो बारीक चिरलेला, अर्धा टीस्पून लाल तिखट वापरते, थोडस तिखटपणा येण्यासाठी, भेल थोडं तिखट असते पण मुलं खातात म्हणून थोडं कमी घाला। मी ते थोडस घेते, अर्धा टीस्पून, थोडस मीठ, चवीपुरतं मीठ। फरसाण बुंदी, तुमच्याकडे जे काय अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता, खूप मस्त लागते। शेव, बारीक शेव, आणि थोडस चाट मसाला। जर तुम्हाला लिंबू पाहिजे तर ऑप्शनल आहे लिंबू, जर तुम्हाला तिखट वाटलं। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। तयार आहे ब्रेड, ब्रेड भेळ, पौष्टिक, चमचमीत, टेस्टी आणि काहीतरी वेगळं असं भेळचा चाटचा प्रकार आहे जे मुलांचं अत्यंत आवडतं आहे आणि घरात सर्वांनाच आवडेल असं हे भेळ। हे नक्की तुम्ही करून बघा